बाप आज मला फोटो काढायला येते का बघू आपण. हा, बघ खाली करी जरा खाली असं बाप, जीभ बाहेर काढलो बरं का, जीभ बाहेर काढलो. मग अचानक त्यांना ऍडमिट करावं लागलं. आता तब्येत व्यवस्थित होतीये, त्यांचे रिकवर म्हणतायत, पण डिस्चार्ज काय आणखी दिलेला नाहीये. उचलून फेकत होता मला तो की फेकत होता पहिल्यांदा स्वतःसाठी काहीतरी खरेदी केली असेल आपण एवढ्या वर्षांमध्ये. ते हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर खूप दिवसानंतर मी चष्मा वेअर केलाय. खरं तर लक्षात पण राहत नाही, इथंच जवळपास ठेवलेलं असतं तरी सुद्धा बऱ्याचदा विसरून जातं. एवढी सगळी गोंधळ आणि सध्याचं जे घरातलं एन्व्हायरमेंट आहे, एक तर मुलांना शाळेला सुट्ट्या आहेत त्याच्यामुळे मग पूर्ण धिंगाणा असतोय. सकाळ कधी होते संध्याकाळ कधी होते ते पण समजत नाही. आणि सध्या थोडंसं म्हणजे आता थंडीचं वातावरण आहे आणि त्याच्यामुळे मग मुलांना सर्दी ह्या त्या गोष्टी एकाचं झालं की दुसऱ्याचं. मुलं पण एकमेकापासून लांब राहत नाहीत, प्रत्येक वेळेस सोबतच असतात. जरी भांडणं केली तरी एकत्रच ते खेळत राहतात. त्यामुळे मग सर्दी होणं, खोकला येणं ह्या गोष्टी साहजिकच आहेत. आणि आता व्हायरल इन्फेक्शन ह्या त्या गोष्टीमुळे जरासं खोकला, घशात खवखव अशा पण गोष्टी होत आहेत. तर वहिनींना सुद्धा घशात खवखव होत होती. एकदा त्या दवाखान्यात जाऊन आलेल्या, त्यावेळी थोडं कमी झालं, परत आणखी थोडंसं त्यांना त्रास व्हायला लागलाय. तर त्यासाठी पण त्या काढा वगैरे घेत आहेत आणि त्यांना 2 दिवसापासून होत होतं, मला आज परत ते सुरू झालंय. म्हणजे असं एकमेकाच्या याच्याने हा आजार होतात, तर त्याला थोडंफार मग मिठाच्या पाण्याच्या गुळण्या वगैरे ह्या गोष्टी चालू आहेत. जे घरगुती उपाय आहेत, काढा घेणं हे पण सुरूच आहे. शिवाय औषधं वगैरे आहेत. तर मी ते डॉक्टरांकडे अण्णांसोबत पण गेले होते, अण्णा दवाखान्यात होते. तर थोडंसं अण्णांची तब्येत पण सध्या थंडीमुळे खराब झाली आहे, ते ऍडमिट आहेत दवाखान्यामध्ये. अचानक त्यांना ऍडमिट करावं लागलं. आता तब्येत व्यवस्थित होतीये, त्यांचे रिकवर म्हणतायत, पण डिस्चार्ज काय आणखी दिलेला नाहीये. फोनवरती बोलणं झालंय. तर अशा गोष्टी सध्या आहेत. तर काळजी घेणं हा एकच पर्याय आहे, कारण वातावरण प्रचंड खराब आहे. पाण्यामधनं पण बऱ्याचदा हे होतं. आता गावात फिल्टर आहे गावासाठीचं, तर त्यामधलं पण पाणी बऱ्याचदा टेस्टला वेगळंच लागतं. ते मिनरल्समध्ये थोडंफार झोल झाला इकडचं तिकडं की झालं परत आजार सुरूच. ह्या अशा गोष्टी सुरू आहेत. आहे दोन्ही पण. आमच्यात कसं आहे माहिती का, सर्दी झाली किंवा कुठलाही आजार झाला तर गोळी खायची म्हटलं की अंगावर काटा येणारा माणूस म्हणजे वहिनी. कारण त्यांना ना गोळी अशी घेतली की उलटी आल्यासारखं होत आहे ना पहिल्यापासून पण. त्यामुळे त्या शक्यतो म्हणजे अवॉइड करतात. पण आता काही वेळा नाविलाज असतोय. घशात खवखव जवळपास 15 दिवस झाला असेल रापली असेल है की नाही, तरी आणि कमी झालेलं नाही. त्याच्यात घशात पण त्यांना इन्फेक्शन झाल्यासारखं झालं. ते लगेचच आवाज वेगळा यायला लागला. मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करा बघा, लय फरक पडतो. चहा करायच्या आधी पाणी गरम केलं, झोपताना एकदा करा. तसं करावं. या अगोदरच्या प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये काही कुकवेअर मी यूज करताना दाखवलेले होते आणि बऱ्याच जणींच्या त्या अनुषंगाने कमेंट्स आले की ते तू कसे म्हणजे वापरतेस, किंवा मग कास्ट आयर्नचे जे कुकवेअर आहेत तर त्याविषयी आम्हाला थोडक्यात सांगशील का की ते कसे वापरायचे. कारण पाण्याच्या संपर्कात आले की बऱ्यापैकी ते मग खराब होतात आणि गंज लवकर चढतो. तर त्यांना मेंटेन कसं करतेस वगैरे. तर ते पण. आणि काही भांडी माझी कोल्हापूरमध्ये आहेत, काही लांबजण्यात आहेत आणि काही डोराळ्यात आहेत. तर मी सध्या डोराळ्यामध्ये जे काही कलेक्शन कास्ट आयर्नच्या भांड्याचं आहे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि त्याविषयी थोडक्यात माहितीही सांगेन की ती कशी वापरली पाहिजेत किंवा मी कशा पद्धतीने ते मेंटेन करते जेणेकरून त्याला गंज चढू नये. तर चला जास्त उशीर न करता आता आपण बघूया माझ्याकडे कोणकोणते कास्ट आयर्नचे भांड्यांचं कलेक्शन आहे ते आणि ते कशी मेंटेन करायची. तर या इथं माझ्याकडे हे 4 कास्ट आयर्नचे आगारोचे कुकवेअर आहेत. त्यातली सगळ्यात पहिली ही कढई आहे. याच्यावरती काचेचं लीड सुद्धा त्यांनी प्रोव्हाइड केल्याशिवाय कास्ट आयर्नचे कान तापतात लवकर, त्यामुळे मग उतरण्यासाठी त्याच्यासोबत कान सुद्धा प्रोव्हाइड केले. आता हे जे काही कुकवेअर मी तुम्हाला दाखवते त्याचा डेमो सुद्धा पुढे दाखवणार आहे, त्यामुळे पाहत राहा. आता हे जे दिसतंय तुम्हाला तर हा फ्राईंग पॅन आहे. हे उतरताना हाताला भाजू नये म्हणून त्यासोबत त्याचे सुद्धा कान प्रोव्हाइड केलेले आहेत. नेक्स्ट आहे हे कॅसरॉल. तर जनरली आपल्याला प्रिसिजॉन करावं लागतं कास्ट आयर्न, पण याला करायची गरज नाही आहे.
हे अगदी नॉनस्टिक सारखं वर्क करतं, त्यामुळे मग ऑइलिंग करण्याची सुद्धा याला गरज नाही. अगदी स्टायलिश दिसतं. आणि इथं हे आहे ग्रिल पॅन. मी दाखवते तुम्हाला फ्राय पॅन. तर हा असा आहे, याच्यासोबत 2 आपल्याला कानसुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत, जसं की कास्ट आयर्न लवकर तापतं. आणि हे सगळे जे प्रोडक्ट्स आहेत ना, जे मी तुम्हाला दाखवते ते अगारोचे आहेत. तुम्हाला हवे असतील तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर आता बनवली जाते ती म्हणजे उडदाची भजी. कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे, हे ओवा, मसाला, लाल तिखट, हळद आणि हे कोथिंबीर. मागच्या वेळी सुट्टीला जेव्हा हे आले होते ना, तर त्यावेळी हा पॅन त्यांनी यूज केला होता आणि अतिशय उत्तम दर्जाचा आहे. तसं तर सगळीच भांडी प्रिसिजॉन आहेत, तरीसुद्धा एकदा पहिल्यांदा यूज करत असल्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं. गॅस ऑन केला त्यामुळे पाणी त्यातलं आटतं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तळण्यासाठी आता तेल टाकून घ्यायचं. फ्राय पॅनमध्ये तेल टाकल्याबरोबर लगेचच एक डॉट टाकून पाहिला तर इतकं पटकन तेल तापलं, याचा अर्थ की जास्त गॅस पण आपला वाया जात नाही. त्यासोबतच सगळीकडे हीट समान पसरते आणि आयर्न रिच फूड बनतं, त्यामुळे आपल्या हेल्थसाठी ते बरं पडतं. मेन म्हणजे केमिकल फ्री कुकिंग होतं आणि हेल्थ वाईज तर ते चांगलंच आहे. शिवाय ड्युरेबिलिटी खूप चांगली आहे. कास्ट आयर्न असल्यामुळे एकदम मजबूत आहे. लाईफ लॉंग तुम्ही हे वापरू शकता आणि चुलीवर, गॅसवर किंवा स्टोववर सुद्धा तुम्ही हे यूज करू शकता. याच्यासोबत दिलेल्या कांडचा आपण असा वापर करू शकतो. आता कढई स्वच्छ धुवून घेतली. पनीर अगोदर आपण फ्राय करून घेऊ, त्यानंतर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. तर आता कास्ट आयर्न कढईमध्ये आपण पनीर बनवणार आहोत आणि त्यासाठी कढईमध्ये तेल टाकले, त्याच्यामध्ये खडा मसाला टाकला. फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा, लसूण, अद्रक हे सगळं टाकून छान फ्राय केलेलं आहे. आणि धने पावडर, जिरे पावडर, त्यासोबत पनीर ग्रेव्ही मसाला, थोडीशी हळद, मीठ आणि चवीपुरतं लाल तिखटसुद्धा याच्यात घातलेलं आहे. आणि आता छानपैकी मिक्स करून घेतलं. याच्यात थोडंसं पाणी टाकलं शिजण्यासाठी आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पनीर टाकायचं आहे. थोडासा बिर्याणी मसाला सुद्धा मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. बरं, याच्यात फक्त पनीरच बनवू शकतो का, तर असं नाही. नॉनव्हेजचे सुद्धा पदार्थ तुम्ही याच्यामध्ये या कढईत बनवू शकता. या कढईसोबत काचेचं लीड सुद्धा त्यांनी प्रोव्हाइड केलं आहे, पण मला गरज वाटली नाही म्हणून मी वापरलं नाही. तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. आणि याला कान सुद्धा दिलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही ते उतरवून न हाताला भाजता सेफली बनवू शकता कुठल्याही रेसिपी. आता इथं हा ग्रिल पॅन यूज करणार आहे मी, तर तो स्वच्छ अगोदर धुवून घेते. याच्यातलं पाणी आटेपर्यंत छानपैकी गॅसवरती आपण हे ठेवू शकतो किंवा मग कपड्याने पुसून सुद्धा घेऊ शकतो. इथं बटाटा शिजलेला आहे. तर आता मगाशी जी कढई आपण यूज केलेली होती ना, तर त्याच्यामध्ये ज्याच्यात पनीर बनवलं होतं त्याच्यामध्ये मी बनवणार आहे ते म्हणजे बटाट्याची भाजी बनवून घेतली. आणि ग्रिल पॅन आपला छान कोरडा झाला आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला सँडविच बनवायचं आहे. तर आता ग्रिल पॅनमध्ये थोडंसं बटर टाकलं आहे आणि त्याच्यावरती हे ब्रेड जे आहेत ते ग्रिल करून घ्यायचेत. आणि मस्तपैकी तुम्ही पाहू शकताय लगेचच अगदी काही सेकंदामध्ये हे तयार होत. वहिनी मला बटर लावून देतात ब्रेडला आणि मग मध्ये मी चटणी वगैरे जी बटाट्याची आपण बनवलेली आहे ती भरून अशा पद्धतीने आपण ते ग्रिल करू शकतो. आपल्याला आवडणारे व्हेज, नॉनव्हेज सँडविचेस आपण याच्यामध्ये बनवू शकतो. आता शौर्य चिकूला तर प्रचंड आवडतं सँडविच, तर याच्यामध्ये आता बटाट्याची जी चटणी आहे ती भरून घेतली आणि जस्ट हे पलटलं की तुम्ही पाहू शकताय रेडी झालं आपलं सँडविच. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे सँडविचेस आपण मुलांसाठी सर्व करू शकतो. आता आमच्या घरात तर परवणीचं आहे, मुलं खुशच खुश, कारण की त्यांच्या आवडीचं काहीतरी बनतं आणि ते अगदी आयर्न रिच फूड आहे, त्यामुळे आई पण खुश. त्याच्यात फिलअप करून देत आहेत ते सगळं प्रिपेअर. आणि इकडच्या बाजूला छान पद्धतीने हे असं बनतंय. आणि कसा वाटला वहिनी पॅन? छान आहे. वहिनींना तर ही भांडी प्रचंड आवडलेली, तर खूप खुश होत्या. आणि इथं आता बाकीच्या आमच्या सगळ्यांसाठीच नाश्त्याला सँडविचेस बनवून घेतो आणि दोघे मिळून करतोय, त्यामुळे पटापट नाश्ता रेडी होतोय. आणि पप्पांना फर्स्ट टाइम हे ट्राय करायला देणार आहोत. येस, परफेक्ट सँडविच आमचं झालेलं आहे. आणि आता बाकीचे बनवून घेत होतो आम्ही. बटाट्याचं हे केलंय आणि बटर लावलंय त्याला. बरं आहे का? चांगलं आहे. आवडलं. कास्ट आयर्न खूप जास्त तापतं, त्यामुळे कान आणि हे हँडल जे दिलेलं आहे तर ते त्याला बसवून आपण हे उतरवून घेऊ शकतो. हाताला अजिबात भाजत नाही. आणि क्लीन करण्यासाठी स्कॉच ब्राईट स्क्रब पॅड यूज करायचा. छानपैकी कपड्याने पुसून कोरडं करायचं आणि त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं आपल्याला तेल लावून ते ठेवून द्यायचं. अशा पद्धतीने मी मेंटेन करते ही भांडी. यामुळे अजिबात भांड्यांना गंज लागत नाही, त्यामुळे तुम्ही यानंतर कास्ट आयर्नची भांडी बिंदासपणे वापरू शकता. आता कॅसरॉल घेतले मी, त्याच्यासोबतच एक आपल्याला स्पॅच्युला सुद्धा आलेला आहे आणि याच्यामध्ये बटर
टाकले आणि जिरा त्यासोबत मोहरी टाकलेली आहे आणि कढीपत्ता टाकून मस्त तडका दिलाय आणि त्या बटरमध्येच आपण तांदूळ छानपैकी थोडेसे फ्राय होऊ दिले. त्यामध्ये थोडासा धणे पावडर आणि हळद मीठ टाकले. तर कास्ट आयर्न म्हटलं की आपलं जनरली असं असतं की नाही बाबा ते थोडंसं दिसायला काळपट वगैरे वाटतं, तर त्यामध्ये फॅन्सी हे अशा पद्धतीचे सुद्धा कॅसेरॉल अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये मूग डाळ टाकली आहे आणि थोडंसं पाणी टाकून आता हे झाकून ठेवायचं आहे. मी थोडंसंच बनवते, 5 लिटरपर्यंत तुम्ही याच्यामध्ये बनवू शकता आणि याच्यावरती झाकण सुद्धा दिलेलं आहे. आयर्न रिच फूड बनतं. आणि हो, बऱ्याच जणींच्या मनात हा प्रश्न असतो की आपण कास्ट आयर्नमध्ये आंबट पदार्थ बनवू शकतो का? बिंदास तुम्ही बनवू शकता, परंतु क्लीन करताना मात्र खूप काळजी घ्यायला लागते. सगळ्याच पदार्थ बनवल्यानंतर असंच पाण्यात भांडे ठेवतो तसे न ठेवता आपल्याला लगेचच ती क्लीन करायची असतात आणि क्लीन केल्यानंतर ती छान कोरडी करून त्याच्यावरती एक थर आपल्याला तेलाचा ठेवावा लागतो आणि मग बाकी भांडी तुम्ही स्टोअर करू शकता. कसल्याही प्रकारचा त्यावेळी गंज चढत नाही. तर या इथं हेल्दी अशी खिचडीसुद्धा तयार झालेली आहे. याला मात्र प्री सिझॉन असतं आणि नंतरसुद्धा तुम्हाला सिझॉन करण्याची, तेल लावण्याची अजिबात गरज भासत नाही. जर तुम्हाला कुठलं यातलं भांडं आवडलं असेल तर या सगळ्याच भांड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सर्दीसाठी स्पेशल काढा, लेलो काढा. खुर्ची घेऊन बसली आई, कारलं तिथं तयार होत आहे. तर कशी रेसिपी आहे तुझी, सांग की. त्याची रेसिपी होई काय नाही बघ, नुसतं कारलं चिरायचं, पहिल्यांदा ठेवायचं, लसूण 4-5 पाकळ्या सोलायच्या, नुसतं लसूण ठेसायचा, मोहरी तेलात टाकायची आणि वरून कारलं धुवून नुसतं ठेवायचं. त्याला मीठ नाही, हळद नाही लावली, काय नाही. त्याला लिंबू लावून पण होय ठेवते, पण आम्ही काहीच लावत नाही, नुसतं चिरायचं तीच टाकायचं. घेणारच आहे, घेणारच आहे, हो घेणारच आहे, घेणारच आहे. हो तुझ्या उपयोगाची गोष्ट आहे. मोठे मामाचे आहेत तर त्यांचा मुलगा आलेला आहे. उतरलास का? काहीच राहिलं नाही. आजच नाव काढलं होतं की नाही, सकाळी पोहायचा विषय निघाला तर उचलून फेकत होता मला. तो की फेकत होता. तुम्ही जसं बारका होता तसा तसं होता. ती मोठा होता आणि लहान होती. एवढाच असेल मी, ह्याच्यावर मी बारका असेल. भाऊ म्हणायला होता मी जर असतो का अगोदर, होय भैया मी जर असतो तर यांना कधीच पोहायला शिकवलं असतं म्हणतो आता. नाही, मीच मनावर घेतलंय, ह्याला येणं गरजेचं आहे. 15-20 दिवसाची छान. गरम मामांना वेळ नाही बा. जेवण करून आता मोठं जायचंय. उमेश थांबलाय, जरा काम आहे तिचं. त्यानं जरा शेतात पडलाय. फोटो काढायला लागलेत रे बाबा एका पोराचा. आजोबांकडे बघ. हे लावून फुटू हॅलो, लगेच तू बाप. आजोबाला फोटो काढायला येते का बघू आपण. हा, बघ खाली करी जरा, खाली असं. जीभ बाहेर काढलो बर का, जीभ बाहेर काढलो, जीभ बाहेर काढलो, खाली असत जीभ बाहेर काढलो बघ. नाही काढलं, काढतो हालून लागतंय त्यानं. हे मध्ये दाबलं की दाबलं. आजोबा फोटो काढायला शिकले. ते पहिला फोटो चिकूचा आमच्या. कोथिंबिरीचा काढलाय. होय लय छान आहे की बाया. फंक्शन याला कितीला मिळालं? 1300. होय, चाललं बाबा. पहिल्यांदा स्वतःसाठी काहीतरी खरेदी केली असेल आपण एवढ्या वर्षांमध्ये. नाहीतर नाही ते लय भारी फंक्शन, ते वरती पूर्ण हे होत. पुन्हा हवेला. हा छान आहे. आता वापरा फक्त सिन्सिअरली. काळजी नाही. रोज न्यायचं नियमानं. वापरावंच लागतं. कशावर बघा, बरं झालं घेतलंस आहे का नवीन. उमेश स्वतः. उमेशचे चॉईस असेल ते, त्याच्यामुळे. काय झालंय? कुणा कुणाची टीम? बरं टीम कुणा कुणाची आहे? बरं कोण लीड वर आहे आता?
उठून नाच की. पण जिंकलायची की. उठून नाच की. कसं नाचते? कसं कसं टाका आता बयाची फोडायला पाहिजे. बोर्ड खराब होते मग तुम्हाला जिंकता येत नाही. त्याला जर खोचे पडले काय चुकीव नाही बोर्ड तुमच्या पांढऱ्या. जोरात मारायचं सरळ मार. जोरात मार की चालली का नाही गोष्ट. ठीक आहे मारीला ढकलू नको. हो शेणा बोटानं मारायचा. हा आपल्या काळ्या आहेत का चिके. इकडे बघितलं का तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल आणि कसा वाटला आजचा व्लॉग ते सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.